चला तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण स्टार्ट करणार आहोत 9वीचा सायन्स विषयाचा चॅप्टर फर्स्ट, जो की आहे लॉज ऑफ मोशन. एका साईडला आपण पुस्तक ठेवणार आहोत आणि दुसऱ्या साईडला आपण आपल्या नोट्स ठेवणार आहोत. तर आतापर्यंत जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज यार चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. कारण या लॉकडाऊनमध्ये मी तुम्हाला पूर्ण विज्ञान विषय शिकवणार आहे. जेवढा कंप्लीट होईल तेवढा तर शिकवणार आहे त्याच्यामुळं. आणि हो, तुम्हाला जर दुसरा कोणता विषय पाहिजे असला तरी माझ्याकडे दुसऱ्या मी सरला सांगेल, ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तो पण विषय पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. तर जल्दी म्हणजे लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला आपण हा व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की या धड्याचा नोट्स तुम्हाला कुठून भेटतील आणि जे लेक्चर झालं का नाही त्या लेक्चरच्या नंतर मी तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करत जाईल. त्याचा तुम्ही अभ्यास करा, त्याच्यावर तुमचे क्वेश्चन सॉल्व करा आणि काय अडचण आली तर मला तुम्ही कमेंट करू शकता किंवा मी तुम्हाला माझा व्हॉट्सअपच्या ग्रुपवर कंबाईन करतो. व्हॉट्सअपचा ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. पहिला आपण पाहूया लॉज ऑफ मोशन. लॉज ऑफ मोशन म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? गतीचे नियम सांगितलेले आहेत. गतीचे नियम तुम्हाला या धड्यामध्ये सांगितलेले आहेत. गतीचे नियम कोण दिलेले आहेत? न्यूटनने दिलेले आहेत. हे तर तुम्हाला माहिती आहे. गतीचे नियम न्यूटनने प्रोव्हाइड आपल्याला केलेले आहेत. तर मेन पॉईंट आहे आपण धड्यामध्ये कव्हर करणार आहोत. म्हणजे कोणता माहिती आहे का? मोशन, त्याच्यानंतर डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट, त्याच्यानंतर ॲसेलेरेशन आणि फोर्थ आहे न्यूटन्स लॉज ऑफ मोशन अँड रिलेटेड इक्वेशन म्हणजे त्याने इक्वेशन काय दिलेले आहेत ते इक्वेशन पण आपण कव्हर करणार आहोत. त्याच्यानंतर आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. मी पहिल्यांदा तुम्हाला मराठीमध्ये समजून सांगतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगतो, कारण तुम्हाला मराठीमध्ये सांगितलं त्याच्यानंतर चांगलं समजेल. तर पहिला पॉईंट आहे मोशन ऑफ ॲन ऑब्जेक्ट. मोशन म्हणजे काय? गती. गती किंवा तुम्ही त्याला दुसऱ्या शब्दामध्ये म्हणू शकता की एका जागेवरून दुसऱ्या जागेवरून जायला त्याला डिस्प्लेसमेंटसुद्धा म्हणतात. आपण ते मी तुम्हाला ते डिटेलमध्ये सांगणार आहे. कॅन यू टेल म्हणलेलं आहे तुम्हाला. तुम्ही सांगू शकता का इन विच ऑफ द फॉलोइंग एक्झाम्पल कॅन यू सीन मोशन? तुम्हाला कोणत्या खालील एक्झाम्पलमध्ये मोशन दिसते का? खाली तुम्हाला एक्झाम्पल दिले आहेत. हाऊ विल यू एक्सप्लेन प्रेझेन्स ऑर ऑप्शन्स ऑफ मोशन? या एक्झाम्पलमध्ये तुम्ही सांगू शकता की इथे मोशन आहे की नाही, प्रेझेन्स आहे की नाही. तर आपण ते एक्झाम्पल्स पाहूयात. द फ्लाईट ऑफ बर्ड म्हणजे बर्ड असं उडते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, असं फ्लाईट म्हणजे असं हे झेप घेणे. तर उडते म्हणजे ते जाते असं, म्हणजे ती मोशन आहे. म्हणजे फर्स्ट पॉईंट आहे मोशनमध्ये आहे, फर्स्ट पॉईंटचं मोशन आहे. त्याच्यानंतर सेकंडमध्ये आपल्याला विचारलेलं आहे स्टेशनरी ट्रेन जी आहे ना ती एका जागेवर थांबून आहे या पटरीवर, म्हणजे इथं मोशन नाही आहे. तिनं जर जागा चेंज करून जर ती दुसरीकडे गेली असती ना तर तिथं मोशन झालं असतं, पण ती गेलेली नाही आहे, त्याच्यामुळे इथं मोशन नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थर्ड पॉईंट आहे लीव्ज फ्लाईंग थ्रू एअर. हवेमध्ये किंवा हवेमुळं पानं वाहून जात आहेत, म्हणजे त्या पानाचं सुद्धा डिस्प्लेसमेंट म्हणजे काय? डिस्प्लेसमेंट म्हणजे ह्या जागेवरून ह्या जागेवर जाणं किंवा जागा सोडणं. जर ऑब्जेक्टनं ती जागा मेन जागा, समजा ही मेन जागा आहे आणि तो मेन जागा सोडून इथे जरी गेला तर त्या बॉडीचं त्याचं डिस्प्लेसमेंट एका प्लेसमधून दुसऱ्या प्लेसवर जाणं, याला डिस्प्लेसमेंट म्हणतात. तर इथे पण हे स्टेशनरी आहे म्हणजे इथे पण मोशन नाही झालं. थर्ड पॉईंटमध्ये फ्लाईंग म्हणजे इथं मोशन झालेलं आहे. आणि फोर्थ पॉईंट आहे स्टोन लाईंग ऑन हिल. एका टेकडीवर स्टोन फक्त आहे. लाई म्हणजे काय? असणे. लाईंग म्हणजे असणे, म्हणजे इथं पण मोशन नाही आहे. आणि जर तो मोशन असं जर तो घरंगळत खाली आला असला तर तो मोशन झाला असतं, किंवा इतर कोणत्या गोष्टी. तुम्हाला खालच्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे वी सी द मोशन ऑफ सेव्हरल ऑब्जेक्ट एव्हरी डे. तुम्ही अनेक मोशन प्रत्येक दिवशी पाहत असतात. समथिंग वी कॅन नॉट सी मोशन ऑफ अन ऑब्जेक्ट डायरेक्टली. एक्झाम्पलमध्ये तुम्हाला दिलेलं आहे ब्रीज. समटाईम्स तुम्हाला काही वेळा मोशन जे आहे ना ते डायरेक्टली दिसत नाही आहे. मोशन म्हणजे काय? ते तुम्हाला डायरेक्ट दिसत नाही. मोशन म्हणजे मी तुम्हाला सांगितले ह्या जागेवरून दुसऱ्या जागेवर जाणं म्हणजे गती. डिस्प्लेसमेंट म्हणजे हे डिस्प्लेसमेंट झालं बॉडीचं, त्याला आपण मोशन म्हणू शकता. ब्रीज म्हणजे काय? हवेची झुळूक. तुम्ही हवेच्या झुळूकला फक्त जाणू शकता, पण ते डायरेक्टली नसते. मोशन होते तिथं, पण हवा ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणी जाते, फक्त हवा जाणवते, पण ती हवा दिसत नाही, म्हणजे ती डायरेक्टली नसते, ती इनडायरेक्टली असते, पण मोशन तिथं होते.
त्याच्यानंतर तुम्हाला कॅन यू लिस्ट सम अदर एक्झाम्पल्स, असे भरपूर एक्झाम्पल आहेत जे तुम्ही मला देऊ शकता. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. ही गाडी ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून जाणे, फ्लाईट उडणे, असं एरोप्लेन, असे भरपूर एक्झाम्पल आहेत. त्यापैकी आजचं होमवर्क तुम्ही मला कंप्लीट करून दाखवा. आणि एक एक्झाम्पल तुम्ही मला कमीत कमी एक एक्झाम्पल कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्याच्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे थिंक अबाउट इट, याच्याबद्दल विचार करा. हे आपण आता पुसून टाकूयात. याच्याबद्दल विचार करा म्हणले, थिंक अबाउट इट. काय म्हणलेलं आहे त्यांनी, यू आर ट्रॅव्हलिंग इन बस, तुम्ही एका बसमध्ये प्रवास करतायत. इज द पर्सन सिटिंग नेक्स्ट टू यू इन मोशन, तुम्ही एका ह्या बसमध्ये प्रवास करतायत. समजा मला चित्र काढता येत नाही तर ह्या बसमध्ये तुम्ही प्रवास करतायत आणि तुमच्या समोरचा, समजा तुम्ही इथे बसलात आणि तुमच्या समोरचा माणूस मोशनमध्ये असेल का. तुम्हाला एक मी गोष्ट सांगू शकतोय, जर तुम्ही बसमध्ये असाल आणि बस अशी जावलेली आहे, बस ही मोशनमध्ये आहे, मान्य, बस ही मोशनमध्ये आहे आणि बसमधला प्रत्येक माणूससुद्धा मोशनमध्ये असणारच. कारण तुम्हाला समजण्यासाठी एक उदाहरण देतो तुम्हाला. समजा बसच्या समोर गाय आली तर बस ब्रेक मारणार आणि बस ब्रेक मारल्याच्या नंतर बसमधील सर्व प्रवासी असे समोर ढकलले जाणार, समोरच्या दिशेला ढकलले जाणार. म्हणजे ते प्रवासी मोशनमध्ये असल्यामुळेच त्याची जे झोक जे असतो ना, त्याचा तोल तो समोरच्या दिशेला पडतो. समजलं, म्हणून तो पण मोशनमध्ये असणार. हा पण पॉईंट आपला क्लिअर झाला. त्याच्यानंतर सेकंड आपल्याला विचारलेला आहे क्वेश्चन, व्हॉट डू यू टेक इन टू कन्सिडरेशन टू डिसाईड इफ ॲन ऑब्जेक्ट इज मूव्हिंग ऑर नॉट. व्हॉट डू यू टेक इन कन्सिडरेशन टू डिसाईड इफ द ऑब्जेक्ट इज मूव्हिंग ऑर नॉट. ऑब्जेक्ट तुम्ही काय हे कन्सिडर कसं करू शकता म्हणजे तुम्ही ठरवू कसं शकता ऑब्जेक्ट मूव्ह करायला की नाही. जर त्या ऑब्जेक्टचं जर डिस्प्लेसमेंट, समजा ती जर ऑब्जेक्ट ह्या जर जाग्यावर गेलं तर आपण ठरवू शकतो की त्या ऑब्जेक्टचं डिस्प्लेसमेंट, त्याची पोझिशन चेंज झाली आहे की नाही. समजलं, तो ऑब्जेक्ट हलला आहे म्हणजे त्याचं ह्या जागेवरून ह्या जागेवर गेलं, त्याची हालचाल झाली की नाही ते आपण ठरवू शकतो. म्हणजे त्याचं डिस्प्लेसमेंट जर झालं, जर त्याचं मोशन जर झालं तर आपण ते ठरवू शकतो. हे डिस्प्लेसमेंट म्हणजे बॉडी ह्या जर त्याच्या ओरिजिनल प्लेसवरून ती इथं जरी गेली तर त्या बॉडीचं झालं डिस्प्लेसमेंट. समजलं. त्याच्यानंतर आहे तुम्हाला, यू हॅव लर्न्ड दॅट मोशन इज अ रिलेटिव्ह कन्सेप्ट. मोशन जे आहे ना ते रिलेटिव्ह कन्सेप्ट आहे. मी तुम्हाला सांगतो, इफ द पोझिशन ऑफ ऑब्जेक्ट इज चेंजिंग विथ रिस्पेक्ट टू सराउंडिंग. समजा तुम्हाला मोशन झाले की नाही ते सांगायचे, तर तुम्हाला काय करावं लागेल, एक पॉईंट असा घ्यावा लागेल, एखादा पॉईंट कन्सिडर करावं लागेल आणि तिथून बॉडी ते इथपर्यंत गेली हे सांगण्यासाठी, मोशन झाले की नाही ते सांगण्यासाठी तुम्हाला एक पॉईंट घ्यावा लागेल. पुढचं आहे का तुम्ही, इट्स सेड टू बी इन मोशन, अदरवाईज इट इज नॉट, इट इज इन रेस्ट. समजा हे बॉडी आहे, ही बॉडी इथपर्यंत गेलेली आहे, तर तुम्हाला सांगावं लागेल की ही बॉडी इथून निघाली होती. म्हणजे इथून म्हणजे हे काय झालं, रेफरन्स पॉईंट झाला. त्याचा रेफरन्स पॉईंटने काय सांगितले ना, रिस्पेक्ट इट सराउंडिंग, हे झालं सराउंडिंग, इथून इथपर्यंत निघाला आहे. म्हणजे तुम्हाला हे फिक्स पोझिशन, सुरुवातीची पोझिशन तुम्हाला सांगावं लागेल. म्हणजे तुम्हाला सराउंडिंग पोझिशन घ्यावं लागेल, तेव्हाच तुम्ही सांगू शकता की ही बॉडी इथून इथपर्यंत गेली आहे. म्हणजे तुम्हाला इथली पोझिशन घ्यावं लागेल. समजलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलेलं आहे, आता इथं आपण डिस्प्लेसमेंट अँड डिस्टन्स डिस्कस करणार आहोत. तर डिस्प्लेसमेंट अँड डिस्टन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहेत. हे तुम्ही अतिशय लक्ष देऊ नका. हे तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं शकते. हे तुम्हाला 2 मार्काला डिफरन्स मधलं विचारलं जात आहेच. तर हे पहिल्यांदा आपण पुस्तकातलं पाहायचं नाही. पहिल्यांदा आपण मी जे तुम्हाला नोट्स दिलेले आहे ते तुम्हाला नोट्समधलं पाहूयात. तर पहा इकडे, मी याचा कलर चेंज करून घेतो. तर लेंथ ऑफ पाथ ट्रॅव्हल्ड बाय बॉडी वाईल मूव्हिंग फ्रॉम इनिशियल पोझिशन टू फायनल पोझिशन. लेंथ ऑफ पाथ, रस्ता जो असते ना, ट्रॅव्हल्ड बाय बॉडी, ह्या बॉडी थ्रू रस्ता ट्रॅव्हल झाला. इनिशियल म्हणजे सुरुवातीची पॉईंट, याला आपण यू घेऊ शकता, आणि फायनल टू द फायनल घेऊ शकता आपण व्ही. तर त्या बॉडीचं इथून इथपर्यंत जाणं म्हणजे काय झालं, ती बॉडी हलणे म्हणजे झालं डिस्प्लेसमेंट. आणि त्या बॉडीनं हे जे डिस्टन्स, हे जे कवर केलं ना, हे रस्ता जो कवर केला आहे हे झालं
डिस्टन्स झालं या त्याच्यामधलं, आणि ही बॉडी इथून इथपर्यंत जाणं, त्याचं हालचाल करणे म्हणजे झालं डिस्प्लेसमेंट. एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाणं म्हणजे झालं डिस्प्लेसमेंट. प्लेसचं डिस्प्लेसमेंट झालं, त्याचं जागा त्यांनी जागावरून सोडली ती जागा. आणि त्याच्यामध्ये डिस्प्लेसमेंटला आपण पॉईंट पाहू शकता. मी कलर थोडं चेंज करून घेतो. हां, डिस्प्लेसमेंट इज द शॉर्टर डिस्टन्स बिटवीन द इनिशियल अँड फायनल पोझिशन. हे शॉर्टर असतं, हे शॉर्ट असतं. फायनल आणि हे झालं इनिशियल म्हणजे तुम्हाला मी सांगितलं सुरुवातीचा पॉईंट, आणि हे झालं फायनल पॉईंट. याच्यामधलं डिस्टन्स हे शॉर्ट असते, कमी असते हे डिस्टन्स. म्हणजे डिस्प्लेसमेंटमधलं डिस्टन्स हे शॉर्ट असते, कारण ती ही बॉडी जागा इथून ती बॉडी जागा सोडती आहे फक्त, आणि त्यांनी जे हे डिस्टन्स जे कवर केले ना ते डिस्टन्स शॉर्ट असते. त्याच्यानंतर आपल्याला सेकंड पॉईंट पाहायचे. जर तुम्हाला काही जरी अडचण आली तर प्लीज मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला काहीच अडचण येऊ देणार नाही, गॅरंटी माझी. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलेलं आहे स्केलर्स अँड वेक्टर्स. डिस्टन्स इज स्केलर क्वांटिटी अँड डिस्प्लेसमेंट इज वेक्टर क्वांटिटी. तुम्हाला माहिती पाहिजे, मी सांगणारच आहे. डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटमधला नेमका फरक काय असतो. डिस्टन्स इज स्केलर क्वांटिटी. स्केलर क्वांटिटी म्हणजे काय, त्याला मॅग्नेट्यूड असतं. एक म्हणजे मॅग्नेट्यूड, हे तुम्हाला डिटेलमध्ये पाहायचं आहे 11वीमध्ये. आणि दुसरं असतं स्केलर क्वांटिटीला फक्त असते मॅग्नेट्यूड, आणि वेक्टर क्वांटिटीला असते फक्त मॅग्नेट्यूड आणि डायरेक्शन. म्हणजे वेक्टर क्वांटिटीला दोन्ही पण असते, डायरेक्शन पण असते म्हणजे दिशा पण असते, आणि मॅग्नेट्यूड म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता. समजा ही एक जागा आहे, ही घर आहे ना, हे इकडं या पुस्तकामध्ये आपण पाहतात हे घर आहे. तर घराची जे साईज आहे की नाही ते झालं मॅग्नेट्यूड त्याचं. आणि घर जर ह्या बाजूनं इकडं जर गेलं का, ही झाली डायरेक्शन. म्हणजे हे तुम्ही गाडी घेऊ शकता. ही गाडी आहे, ही गाडी इथून इथपर्यंत गेली की ही गाडी म्हणजे त्याचं झालं मॅग्नेट्यूड, आणि ती इकडे गेली की ही झालं त्याचं डायरेक्शन. तर डिस्टन्सला फक्त मॅग्नेट्यूड असते, त्याला डायरेक्शन असते. नुसतं मॅग्नेट्यूड असते म्हणजे ते असते स्केलर. आणि जर वेक्टर क्वांटिटी असेल तर वेक्टर क्वांटिटीला असते मॅग्नेट्यूड पण आणि डायरेक्शन पण. हे तुम्हाला आत्ताच पाहायची एवढं गरज नाही डीपमध्ये, तरी पण मी तुम्हाला सांगितले. ते तुम्ही फक्त इतकं ध्यानात ठेवलं तरी चालते. डिस्टन्स इज स्केलर क्वांटिटी अँड डिस्प्लेसमेंट इज वेक्टर क्वांटिटी. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे तुम्हाला डिस्टन्स इज ऑलवेज पॉझिटिव्ह अँड डिस्प्लेसमेंट इज पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह डिपेंडिंग अपॉन इट्स रेफरन्स पॉईंट. डिस्टन्स काय असते, इथून इथपर्यंत हे बॉडी आहे, इथून इथपर्यंत गेली समजा. ही बॉडी इथून इथपर्यंत गेली तर तिचं हिला मॅग्नेट्यूड असते फक्त. मॅग्नेट्यूड असल्यामुळे हिला डायरेक्शन नसते. हे स्केलर असल्यामुळे हिला डायरेक्शन नसते, हिला फक्त मॅग्नेट्यूड असते, जसं मी तुम्हाला वर सांगितलं होतं. आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे काय असते, मॅग्नेट्यूड पण असते आणि डायरेक्शन पण असते. समजा ही बॉडी इथून इथपर्यंत गेली, तिने इतकं डिस्टन्स कवर केलं, हे समजा हे डिस्टन्स आहे 5 मीटर, आणि ती बॉडी परत जर इथं आली तर हे झालं इनिशियल, हे सुरुवातीचं, हे झालं फायनल. जर आपल्याला ह्याच्यामधला चेंज काढायचा असेल तर व्ही मायनस यू, तर 5 - 5 झालं आपलं 0. तर ही पॉझिटिव्ह पण असू शकते, ही 5ला 5 पण असू शकते, किंवा ही जर अशी इथपर्यंत जर आली वापस तर हे निगेटिव्ह पण होऊ शकते. समजलं. तर डिस्प्लेसमेंट इज पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह अलॉंग इट्स रेफरन्स पॉईंट. म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं आहे सुरुवातीला, त्याला एक असा पॉईंट घ्यावा लागते जिथून ती हल्ली, इथून इथपर्यंत त्याची हालचाल झाली, म्हणजे झालं स्टार्टिंग पॉईंट, सराउंडिंग पॉईंट आपण म्हणजे सुरुवातीला असं म्हटलं होतं. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे तुम्हाला देअर इज ऑलवेज डिस्टन्स कवर्ड इज व्हेनेवर द मोशन. जर त्या ऑब्जेक्ट जर मोशन झालं, म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जर मोशन झालं, मोशन म्हणजे काय, डिस्प्लेसमेंट जर झालं त्या बॉडीचं, जर ती बॉडीची हालचाल झाली इथून इथपर्यंत, तर तिथं नेहमी डिस्टन्स कवर झालेलं असते. म्हणजे ही बॉडी इथपर्यंत गेली म्हणजे त्या बॉडीने इतकं डिस्टन्स कवर केलंच, तेव्हाच ती इतकं डिस्टन्स कवर करूनच ती बॉडी इथून इथपर्यंत गेलेली आहे. म्हणजे जर त्या बॉडीचं मोशन झालं तर तिथं डिस्टन्स कवर झालेलंच असते. म्हणजे काय म्हणले, देअर इज ऑलवेज डिस्टन्स कवर्ड इज व्हेनेवर दिस मोशन. याला तुम्ही असंही सांगू शकता, इफ द बॉडी चेंज इट्स मोशन किंवा चेंज इट्स प्लेस देअर इज ऑलवेज डिस्टन्स कवर, असे सांगू शकता. जर बॉडीने त्याची जर जागा चेंज केली तर तिने इतकं डिस्टन्स कवरच केले. म्हणजे समजलं.
त्याच्यानंतर आहे तुम्हाला डिस्प्लेसमेंटला पॉईंट. डिस्प्लेसमेंट विल बी 0 इफ बॉडी कम्स टू इट्स इनिशियल पोझिशन. समजा रेफरन्स पॉईंट इथून बॉडी इथून इथपर्यंत गेलेली आहे, तिने इतकं डिस्टन्स कवर केले. डिस्टन्स माहितीच आहे, डिस्टन्स कवर करावंच लागते कारण तिला मोशन करायचं बॉडीला, म्हणजे डिस्प्लेसमेंट करायचे. तर ते 0 पण असू शकते म्हणले. आता मी तुम्हाला सांगतो, हे झालं 10 मीटर. समजा हे डिस्टन्स आहे 10 मीटर. ती जर बॉडी हे झाली इनिशियल पॉईंट आणि हे झाला तुमचा फायनल पॉईंट. ही बॉडी इथून इथपर्यंत गेलेली आहे म्हणजे तिनं 10 मीटर डिस्टन्स कवर केले. आणि तीच जर बॉडी इथून इथपर्यंत वापस आली, ही बॉडी डिस्प्लेसमेंट केली बॉडीनं इथून इथपर्यंत 10 मीटर झालं. आणि तीच जर बॉडी इथून डबल इथपर्यंत जर आली ना, तर तिचं झालं डिस्प्लेसमेंट 0. म्हणजे ती बॉडी ज्या ठिकाणी होती ना त्याच ठिकाणी येऊन थांबली. म्हणजे ती हल्ली पण ती बॉडी त्याच ठिकाणी येऊन थांबली. म्हणजे हिचं जर आपल्याला डिस्टन्स डिस्प्लेसमेंट जर काढायचं असलं तर v-u इनिशियल मायनस फायनल 10 झालं 0. आणि डिस्टन्स जर काढायचं असलं समजा, तर जर आपल्याला डिस्प्लेसमेंट जर काढायचं असलं तर मी तुम्हाला सांगितलं होतं, हे होतं 10 मीटर डिस्टन्स, 10 मीटर हे इनिशियल पॉईंट आणि हे झाला फायनल पॉईंट. तर ही बॉडी इथून इथपर्यंत गेली म्हणजे 10 मीटर गेली आणि डबल वापस आली. म्हणजे डिस्टन्स तुम्हाला माहिती आहे नेहमी पॉझिटिव्ह असते. डिस्टन्स हे निगेटिव्ह नसते. म्हणून 10 + 10 हे झालं डिस्टन्स झालं 20 मीटर. आणि डिस्प्लेसमेंट ह्या ठिकाणून ह्या ठिकाणी ती ज्या ठिकाणी होती ना त्याच ठिकाणी आली, त्याच्यामुळे झालं डिस्प्लेसमेंट 10 - 10 0 v-u झालं 0. तर समजलं, डिस्टन्स हे नेहमी पॉझिटिव्ह असते आणि डिस्प्लेसमेंट हे नेहमी ते पॉझिटिव्ह पण असू शकतं किंवा निगेटिव्ह पण असू शकतं. आणि डिस्प्लेसमेंट जर बॉडी इनिशियल पॉईंटला जर परत जर वापस आली तर ते 0 असतं. त्याच्यानंतर आपल्याला सांगितलेलं आहे SI युनिट मीटर, दोन्हीचं पण मीटर आहे. हे लक्षात करून घ्या, तुम्ही ध्यानात ठेवून घ्या. डिस्टन्स SI युनिट मीटर आहे आणि डिस्प्लेसमेंटचं सुद्धा SI युनिट आहे मीटर. ध्यानात ठेवा. याच्यानंतरचा पॉईंट आपण पाहणार आहोत. हां, याच्यानंतर आपण इथले पाहूयात. हे काय म्हणतात, मेजर द डिस्टन्स बिटवीन पॉईंट्स A and B डिफरंट वेज ॲज शोन इन फिगर. हे काय नाही, हे याच्यामधलं फक्त तुम्हाला डिस्टन्स मोबाईल सांगितलेलं आहे. इथं हे डिस्टन्स तुम्हाला तर दिसतेच. हे 1700 मीटर होते आणि हे होते 1300 मीटर. हे डिस्टन्स कवर करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार आहे आणि हे डिस्टन्स कवर करण्यासाठी तुम्हाला कमी वेळ हे डिस्टन्स कवर करण्यासाठी तुम्हाला कमी वेळ लागणार आहे आणि हे डिस्टन्स कवर करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार आहे. माहितीच आहे तुम्हाला. हे झालं 1300 मीटर आणि हे झालं किती 500 + 1200. हे डिस्टन्स तुम्हाला जास्त वेळ लागणार आहे. हा पण प्रश्नामध्ये ते सांगितलेलं आहे तुम्हाला. याच्यानंतर थिंक अबाउट इट म्हणलेलं आहे. शीतल फर्स्ट वेंट टू हर फ्रेंड संगीताज हाऊस ऑन हर वे टू स्कूल. ते शीतलच्या शाळेला जातानाच्या रस्त्यामध्ये पहिल्यांदा संगीताचं घर येते. ती पहिल्यांदा संगीताच्या घरी जाते आणि नंतर जाते तिच्या स्कूलला. त्याच्यानंतर काय म्हणले, प्रशांत वेंट स्ट्रेट फ्रॉम होम टू स्कूल. प्रशांतचं घर इथे आहे, ते डायरेक्ट असा स्कूलला जातो. बोथ आर वॉकिंग विथ सेम स्पीड. ते दोघंही एकाच स्पीडने जात आहेत. हू विल टेक लेस टाईम टू रीच. ऑब्वियसली प्रशांतला शाळेला जाण्यासाठी कमी वेळ लागेल कारण तो डायरेक्ट जातो आहे शाळेला. आणि ही जी आहे ना काय शीतल पहिल्यांदा संगीताच्या घरी जाते आणि नंतर शाळेला जाते. म्हणजे संगीताचं घर इथून तिच्या घरापासून संगीताचं घर आहे 500 मीटरवर आणि नंतर तिला दुसऱ्या रस्त्यानं जावं लागणार आहे. ती रस्ता आहे 1200 मीटर. म्हणजे 500 + 1200 हे झालं 1700 मीटर. हे झालं 1700 मीटर. म्हणजे डिस्टन्स हे नेहमी पॉझिटिव्ह असते. म्हणजे हिला आपल्याला ॲडच करावं लागणार आहे. डिस्टन्सला नेहमी ॲड करायचं, कधीच आपल्याला डिस्टन्सला मायनस करायचं नाही, लक्षात ठेवा. समजलं. तर कुणाला जास्त वेळ लागेल, संगीताला जास्त वेळ लागेल आणि लवकर कोण पोहोचेल, प्रशांत. समजलं. तर याच्यानंतरचा पॉईंट आहे आपला कोणता पॉईंट आहे, हां डिस्टन्सलाच आपल्याला नंतरचा पॉईंट पाहायचा आपल्याला डिस्टन्सचा. त्याच्यानंतर आपण आलेलो आहेत सेकंड पेजवर. तर सेकंड पेजवर आपल्याला सांगितलेलं आहे, आपण हे वाचूयात. इथे आपल्याला दिलेलं आहे, डिस्टन्स इज द लेंथ ऑफ ॲक्च्युअल पाथ ट्रॅव्हल्ड बाय अन ऑब्जेक्ट इन मोशन गोईंग फ्रॉम वन पॉईंट टू अनदर, वेअर ॲज डिस्प्लेसमेंट इज द मिनिमम डिस्टन्स बिटवीन स्टार्टिंग टू फिनिशिंग पॉईंट. तुम्हाला मी सांगितलं होतं जसं डिस्प्लेसमेंट हे डिस्टन्स हे नेहमी पॉझिटिव्ह असतं आणि ते लॉंग रेंज फोर्स ते लॉंग असते असं, आणि जे डिस्प्लेसमेंट असते ना ते शॉर्ट असते आणि ते इनिशियल पॉईंट टू फायनल पॉईंटमध्ये असं असते. मिनिमम डिस्टन्स असते हे
जागा, त्या बॉडीनं जर जागा सोडली ना तर तिथं डिस्प्लेसमेंट होते, मी असं तुम्हाला सांगितलं होतं. आणि ते मिनिमम असते, आणि हे जे असते ना ते लॉंग रेंज असते. डिस्टन्स इज लॉंग रेंज अँड तुम्ही तर म्हणू शकता अँड डिस्प्लेसमेंट इज शॉर्ट रेंज, हे मिनिमम असते. किंवा हे तुम्हाला फक्त ध्यानात ठेवा. आणि जर तुम्हाला विचारलं का मी जे दिलेलं आहे का नाही ते तुम्ही पॉईंट जरी लिहून घेतले तरी ते तुम्हाला महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही जरी लिहिले तरी तुम्हाला मार्क पडून जातील. तसं काय नाही. त्याच्यानंतरचा तुम्हाला इथे तुम्हाला खाली म्हटलेलं आहे पुस्तकामध्ये, पहा इकडे, यूज युअर ब्रेन पॉवर. यूज युअर ब्रेन पॉवर, तुमच्या दिमागाचा वापर करा म्हटलेला आहे इथे. हे काय म्हणते आपण पाहूयात. प्रश्न तुम्हाला फर्स्ट विचारलेला आहे. हां, जरी तुम्हाला कुठली जरी अडचण आली तर मला विचारा, मी ते तुमची अडचण कवर करण्याचा प्रयत्न करेन. एव्हरी मॉर्निंग स्वराली वॉक्स राऊंड द एज ऑफ सर्क्युलर फील्ड हॅव्हिंग अ रेडियस. हे सर्क्युलर फील्ड आहे, ह्याचं रेडियस दिलेलं आपल्याला 100 मीटर. ॲज शोन इन फिगर, तुम्हाला आकृतीमध्ये दाखवलेलं आहे. इफ शी स्टार्ट फ्रॉम पॉईंट ए पासून तिने स्टार्ट केले. आपण इथं पहिल्यापासून घेऊया. ए पासून तिने स्टार्ट केले असं. स्टार्ट फ्रॉम ए अँड टेक 1 राऊंड. तिनं असं समजा असा 1 राऊंड घेतला म्हणे. हां, हाऊ मच डिस्टन्स शी वॉकड. तर मित्रांनो, काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे मला हा व्हिडिओ थांबावा लागणार आहे. तर दुसरा व्हिडिओ पार्ट दुसरा माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे मी, तर तो तुम्ही तिथून पाहू शकता. थँक्स, आणि व्हिडिओला लगेच सबस्क्राईब करा.